अकोला जिल्ह्यातील दहीहंडा पोलीस स्टेशन हद्दीतील गांधीग्राम येथील पूर्णा नदी पात्रातील पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे। जिल्ह्यात काही ठिकाणी गेल्या 2 दिवसांपासून पावसाची सततधार सुरू असल्याने गावातील नदी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने पूर्णा नदीतील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होताना दिसत आहे। अजून 1-2 दिवस पाऊस सतत सुरू राहिल्यास पूर्णा नदी आपली धोक्याची पातळी गाठणार असे चित्र आज रोजी दिसत आहे। पूर्णा नदी पाण्यात होणारी वाढ पाहता प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे। एमसीएन न्यूज करिता कुशल भगत, अकोट ग्रामीण।